नमस्कार फ्रेंड, मी आहे नेहा आणि तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आपला या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी एकटीच नसून माझ्यासोबत आईसुद्धा असणार आहे. त्याचं कारण असं की जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आई अमेरिकेमध्ये येणार आहे. सो त्या अमेरिकेमध्ये आलेल्या आहे आणि माझ्या काही फ्रेंड सर्कलने मला प्रश्न विचारले होते, जसं की त्यांना पण त्यांचे पॅरेंट्स अमेरिकेमध्ये बोलवायचे आहे. तर त्यांना भरपूर प्रश्न होते की आई कशा अमेरिकेमध्ये आल्या, त्या एकट्या आल्या का की त्या कोणासोबत आल्या, त्यांची जर्नी कशी होती. तर त्यामुळे मी विचार केला की या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवावा आणि मी एक छोटासा आईचा इंटरव्ह्यू घेणार आहे, ज्यामध्ये आम्ही क्वेश्चन आन्सर असं खेळणार आहे आणि मी आईला काही क्वेश्चन्स विचारेल की त्यांची जी ॲक्च्युअल जर्नी होती भारतापासून अमेरिकेपर्यंतची ती कशी होती आणि आईनी आणि कशा प्रकारे त्यांची झाली, काही चॅलेंजेस आले का. तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आई आपल्याला लाईव्ह तुमच्या समोर देतील. तर स्टार्ट करायच्या आधी मी तुम्हाला काही माहिती सांगते. जसं की जर आपल्याला आपल्या पॅरेंट्सला किंवा रिलेटिव्हला अमेरिकेमध्ये बोलवायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भरावा लागतो DS-160 फॉर्म, जो की ऑनलाईन फिल करावा लागतो. तर त्याची जी URL आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासोबत शेअर करते आणि तो फॉर्म भरताना आपल्याला त्या व्यक्ती रिलेटेड पर्सनल इन्फॉर्मेशन, ट्रॅव्हल रिलेटेड इन्फॉर्मेशन आणि ज्या काही ट्रॅव्हल हिस्ट्री असेल त्या टाकून आपल्याला तो फॉर्म भरायचा. आणि एकदा का तो फॉर्म भरला त्यानंतर आपल्याला मिळतो एक ॲप्लिकेशन नंबर. तो ॲप्लिकेशन नंबर घेऊन आपल्याला जायचा, म्हणजे आपण आपली प्रोफाईल क्रिएट करणार US विजा स्केड्युलिंग वेबसाईटवर. आणि लेट्स से आपला म्हणजे आपले जर मदर आणि फादर दोघं जणांसाठी जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर US विजा स्केड्युलिंग ऑफिस, म्हणजे आपण ग्रुपिंग म्हणून एका प्रोफाईलमध्ये सुद्धा 2 जणांच्या एंट्री ॲड करू शकतो. आणि त्याचा फायदा असा होतो की आपल्याला दोन्ही व्यक्तीच्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत त्या सेम डेटला आणि सेम लोकेशनच्या मिळेल. तर एकदा आपली प्रोफाईल क्रिएट केली, प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर आपल्याला पे करावं लागेल आपल्या विजा प्रोसेसची जी पण अप्लिकेशन फीज आहे ती, आणि ईच पर्सन 16K ही ती फीस आहे. ती पे केल्यानंतर जी पण पेमेंट कन्फर्मेशन आहे ते आपल्याला मिळणार 2 to 3 डेजमध्ये. आणि एकदा का आपल्याला पेमेंट कन्फर्मेशन रिसिप्ट मिळाली की नंतर आपलं काम आहे की आपल्याला विजा अपॉइंटमेंट्स डेट फाइंड करावं लागतं की कोणकोणत्या डेटच्या विजा अपॉइंटमेंट डेट्स अवेलेबल आहे. आणि जर आपण म्हणजे फर्स्ट टाइम विजा अपॉइंटमेंट डेटसाठी अप्लाय करत असेल तर आपल्याला 2 प्रकारचे अपॉइंटमेंट्स डेट घ्यावं लागतं. एक म्हणजे आहे विजा बायोमेट्रिक्ससाठी आणि एक आहे ॲक्च्युअल विजा इंटरव्ह्यूसाठी. तर बायोमेट्रिक्समध्ये आपला ते पासपोर्ट म्हणजे आपला फोटो कॅप्चर करणार आणि आपले फिंगरप्रिंट घेणार आणि त्यानंतर आपला ॲक्च्युअली विजा इंटरव्ह्यू असणार. अशा प्रकारे आपली ही प्रोसेस राहणार आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जसं की आता US विजा स्केड्युलिंग वेबसाईटचा जो UI आहे तो अपडेट झालेला आहे. म्हणजे आपण एकदा बायोमेट्रिक्स अपॉइंटमेंट घेतली तर आपल्याला नेक्स्ट करून इंटरव्ह्यू अपॉइंटमेंट घ्यावं लागतं. आणि असं नेसेसरी नाही की आपण जी बायोमेट्रिक अपॉइंटमेंट घेतली, लेट्स से ती तुम्ही मुंबईची घेतलेली असेल लोकेशनची, पण इंटरव्ह्यू अपॉइंटमेंट सेम डे आय मीन नेक्स्ट डे मुंबईचीच मिळेल असं नाही. लोकेशन आणि जी पण डेट आहे ही चेंज होऊ शकतं. कारण हे आम्हाला कधी समजलं, आमच्या वेळेस जेव्हा आमच्यासाठी आम्ही विजा अपॉइंटमेंट बुक केलं होतं त्यावेळेस UI हा डिफरंट होता. त्यामुळे एकदा का आपण बायोमेट्रिक अपॉइंटमेंट घेतली, इंटरव्ह्यू अपॉइंटमेंट बुक करायला गेलो तर आपण सेम लोकेशन किंवा सेम डेट नसेल तर आपण परत बॅक जाऊ शकतो आणि आपली जी आधीची बायोमेट्रिक्स आहे ही चेंज करू शकतो. पण आता तसं नाही आहे. जो पण नवीन UI अपडेट झालेला आहे तर त्यामध्ये आपण बॅक जाऊन बायोमेट्रिक ही चेंज करू शकत नाही. त्यामुळे आमच्या केसमध्ये असं झालं, त्यावेळेस आम्हाला हे नव्हतं माहिती. जरी UI अपडेट झाला तरी पण हे फीचर UIमध्ये अपडेट झालं होतं हे नव्हतं माहिती. त्यामुळे जी पण आम्ही आईची फर्स्ट अपॉइंटमेंट बुक केली होती तर आम्हाला बायोमेट्रिक्स मिळाली होती दिल्लीची आणि ॲक्च्युअल विजा अपॉइंटमेंट जी आहे ती डिफरंट लोकेशनची मिळाली होती आणि डिफरंट डेटची मिळाली होती.
त्यामुळे आम्ही ती बुक केली, कारण ती आपल्याला बुक करावं लागतं आणि आपल्याकडे 4 चान्सेस असतात. त्यामुळे आम्ही फ्रिक्वेंटली नेक्स्ट टाईम चेक करत राहिलो की कुठे अवेलेबल अपॉइंटमेंट्स आहे का आणि अर्ली आहे का. कारण आम्ही जेव्हा हे ॲप्लिकेशन फिल केलं होतं आईचं, जे DS-160 आणि जी प्रोफाईल आम्ही क्रिएट केली होती ती जुलै 2023ला क्लिक केली होती, आय मीन फिल केली होती. पण जी विजा अपॉइंटमेंट आहे ती आम्हाला मिळाली होती जुलै 24ची, जी की अजून यायचीच आहे, पण ऑलरेडी आहे अमेरिकेमध्ये आलेलं आहे. तर त्याचं कारण असं की आपल्याला फ्रिक्वेंटली चेक करावं लागतं. नंतर आम्ही अल्टरनेट 2-3 डेज त्या साईटला जाऊन चेक करत होतो की काही अर्ली अपॉइंटमेंट्स अवेलेबल आहे का. आणि मग नेक्स्ट आम्हाला हैदराबाद लोकेशनची मिळाली होती बायोमेट्रिक्स, आणि त्यानंतर आम्हाला 8 दिवसाच्या गॅपनी मिळाली होती मेन इंटरव्ह्यूची. त्यानंतर थर्ड अटेम्प्टमध्ये आम्हाला लकीली मिळाली मुंबईची बायोमेट्रिक्स आणि इंटरव्ह्यू ही, मीन्स फर्स्ट डे होता बायोमेट्रिक आणि सेकंड डेज इंटरव्ह्यू होता. तर म्हणजे ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती, कारण या गोष्टीकडे जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम अपॉइंटमेंट बुक करत असेल तर या गोष्टीची एक काळजी घेऊ शकता. कारण तुम्ही जेव्हा फर्स्ट बायोमेट्रिक्स डेट तुम्हाला दिसेल, तर हे तुम्ही म्हणजे तुमच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता की काय लोकेशन आहे, कोणती डेट आहे. अशा प्रकारे ही झाली प्रोसेस की US व्हिजिटर विजासाठी काय काय प्रोसेस आहे ते. आणि मी एक गोष्ट विसरली होती की व्हिजिटर विजासाठी जेव्हा आपण प्रोफाईल क्रिएट करतो तेव्हा आपल्याला B2 टाईप हा सिलेक्ट करावा लागतो. तर हे झालेलं आहे की अपॉइंटमेंट्स मिळाली तिथपर्यंत. पण अपॉइंटमेंट्स मिळाल्यानंतर मेन आहे की आपला विजा इंटरव्ह्यू. आणि विजा इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स पाहिजे. तर एकदा का आपला विजा अपॉइंटमेंट बुक झाली त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पासपोर्ट. जर आपल्याकडे ओल्ड पासपोर्ट असेल, म्हणजे काही एक्सपायर्ड असेल किंवा तुमचं नेम चेंज असेल, तो पासपोर्ट आणि अपडेटेड न्यू व्हर्जनचा जो पासपोर्ट आहे तो सुद्धा आपल्याकडे असायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त DS-160 फॉर्म कन्फर्मेशन पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे पाहिजे अपॉइंटमेंट कन्फर्मेशन, जे काही अपॉइंटमेंट्स आपण घेतलेले आहेत. फोर्थ डॉक्युमेंटमध्ये येतं की फायनान्शियल डॉक्युमेंट्स. तर फायनान्शियल डॉक्युमेंटमध्ये काय, तर आता जसं की तुम्ही भारतामधून अमेरिकेमध्ये येत आहे तर हा खूप दूरचा प्रवास आहे, त्यामुळे फ्लाईट्स तिकीट पण खूप जास्त असणार आहे. नंतर इथे आल्यानंतर सुद्धा जी पण लिव्हिंग कॉस्ट आहे ही खूप जास्त असणार आहे. त्यामुळे फायनान्शियल डॉक्युमेंटमध्ये जर तुम्ही स्वतःहून तुम्हाला जर इथे येणार असेल तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये एक स्पेसिफिक अमाऊंट मनी असायला पाहिजे. किंवा तुम्हाला ही जी ट्रिप आहे, जसं की तुमची मुलं किंवा मुली स्पॉन्सर करत असेल तर त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा फायनान्शियली अमाऊंट असायला पाहिजे. त्यामुळे फायनान्शियल डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतात, जसं की तुमचे बँक स्टेटमेंट लागतात. नंतर जर तुम्ही सॅलरी, म्हणजे तुम्ही जर अर्निंग असेल इंडियामध्ये तर तुमचे सॅलरी स्लिप लागतं. तुम्ही जर टॅक्स पे करत असेल तर तुमचं टॅक्स रिटर्न लागतं. त्या व्यतिरिक्त तुमची जी काही प्रॉपर्टी असेल इंडियामध्ये, जसं की तुमचं घर असेल किंवा शेती असेल, त्याच्या रिलेटेड तुम्ही टॅक्स पे करत असेल त्याच्या रिसिप्ट तुमच्याकडे पाहिजे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ही जी ट्रिप आहे तुमची मुलगी किंवा मुलगा स्पॉन्सर करत असेल तर त्यांचे पण बँक स्टेटमेंट डॉक्युमेंट तुमच्याजवळ असायला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही जर पेन्शन डॉक्युमेंट्स असेल तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही जर त्याच्यासाठी अप्लिकेबल असेल तर ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. तर ॲक्च्युली या सगळ्या फायनान्शियल डॉक्युमेंटची गरज याच्यासाठी आहे, कारण जेव्हा आपण अमेरिकेमध्ये आपण व्हिजिटर विजावर येतो तेव्हा अमेरिकेमध्ये आपण 6 महिनेच राहू शकतो. आणि अमेरिकेमधून भारतामध्ये जाण्यासाठी तुमच्याकडे काही कारणं असली पाहिजे, जसं की तुमची भारतामध्ये प्रॉपर्टी आहे किंवा तुमची तिथे फॅमिली आहे किंवा तुम्ही पेन्शन तुम्हाला तिथं मिळतं किंवा तुम्ही तिथे वर्किंग आहे. कारण याची असं आहे की तुम्ही इथे आल्यानंतर अमेरिकेमध्ये व्हिजिटर विजावर स्थायिक नाही झाले पाहिजे. तुम्हाला असं काहीतरी दाखवावं लागेल की या गोष्टी तुमच्याकडे आहे, म्हणजे तुम्ही अमेरिकेमधून भारतामध्ये परत वापस जाणार. कारण काही वर्षाआधी असं बरेच झालेलं आहे की व्हिजिटर विजावर अमेरिकेमध्ये लोक येतात आणि मग ते इथे स्थायिक होतात. त्यामुळे आता हे रूल्स स्ट्रिक्ट झालेले आहे. तर त्यामुळे या सगळ्या डॉक्युमेंटची गरज असते आपल्याला. आणि या सगळ्या डॉक्युमेंट्स प्रॉपर आपल्याकडे असेल तर आपला विजासुद्धा रिजेक्ट नाही होत. विजा रिजेक्शनचे खूप कमी चान्सेस असतात जर आपल्याकडे ही प्रॉपर डॉक्युमेंट्स असेल तर, कारण हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात.
आणि त्यानंतरचा असा एक क्वेश्चन की बऱ्याच जणांना असतं आपल्याला विजा अपॉइंटमेंट घेण्याआधी आपल्याकडे बुकिंग आय मीन फ्लाईट बुकिंगची गरज असते का? तर नाही. विजा अपॉइंटमेंट घेताना आपण म्हणजे जेव्हा आपण विजा अपॉइंटमेंट घेतो तर त्यावेळेस फ्लाईट बुकिंग आपल्याजवळ असली पाहिजे अशी काही गरज नाही आहे. पण जर तुम्हाला तुमच्या अपॉइंटमेंट्स डेट माहिती असेल आणि तुम्ही जर शुअर असेल की तुमचा विजा अप्रूव्ह होणारच आहे तर तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकता. पण असं काही गरजेचं नाही. तर चला मग मी आतापर्यंत तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस एक्सप्लेन केलेली आहे काय होती आणि आपल्याला काय काय करावं लागतं. तर आता आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आईला बोलवूया आणि आईसोबत डिस्कस करूया की त्यांचा पूर्ण प्रवास कसा होता. आणि मी त्यासाठी ॲक्च्युली भरपूर क्वेश्चन्स काढून ठेवलेले आहे. जर म्हणजे हा व्हिडिओ खूप मोठा झाला तर मी याला 2 पार्टमध्ये डिवाईड करेल. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि आपण आता आईसोबत डिस्कस करूया. तर आई येईल आता व्हिडिओमध्ये. या. तर आईबद्दल सांगायचं झालं तर त्या झेडपी रिटायर्ड टीचर आहे. आणि यस, त्या सोलो ट्रिप करून भारतामधून अमेरिकेमध्ये एकटे आलेले आहे. तर खूप प्राऊड गोष्ट आहे ॲक्च्युली ही, कारण हा खूप मोठा प्रवास होता. आणि आई कधी म्हणजे आम्ही मूळचं आहे दिग्रसचं. सो पुण्याला आम्ही राहतो आमच्या जॉबमुळे. तर कधी आम्ही पुणे टू दिग्रस आई कधी एकट्या गेलेल्या नाही आहे. पण पुणे टू अमेरिका आई एकट्या इथे आलेल्या आहे. तर आता आपण आईला काही प्रश्न विचारूया. तर आपण बघूया की आईचं OFC अपॉइंटमेंट कुठं होतं. तर आई तुमचं बायोमेट्रिक अपॉइंटमेंट कुठं होती आणि इंटरव्ह्यू अपॉइंटमेंट कुठं होती? बायोमेट्रिक मुंबई इथेच होती. दोन्ही एकाच जागी होते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आईची जी OFC अपॉइंटमेंट आहे ही मुंबईची होती. आणि म्हणजे मुंबई इथेच होते, परंतु बिल्डिंग मात्र थोडा जवळजवळच आहेत, अलग ठिकाणी होते. म्हणजे आई जसं सांगताय की जी OFC अपॉइंटमेंट होती मुंबईला ही दोन्ही पण लाईक बायोमेट्रिक्स आणि विजा अपॉइंटमेंट एकाच लोकेशनला होती. पण त्याच्या वेगवेगळ्या 2 बिल्डिंग होत्या. म्हणजे फर्स्ट डे एका बिल्डिंगमध्ये बायोमेट्रिक्स होती आणि थोड्याच्या अंतरावर विजा इंटरव्ह्यूची वेगळी बिल्डिंग होती. तर आता आईला विचारते मी की तुमची जी OFC अपॉइंटमेंट होती, OFC म्हणजे बायोमेट्रिक्स, कारण फर्स्ट डे आधी आपली बायोमेट्रिक्स असते जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्यामध्ये तुमचा फोटो घेतात आणि फिंगरप्रिंट्स घेतात. तर ही जी OFC अपॉइंटमेंट होती ही कशी झाली आई तुमची आणि तुमचा कसा एक्सपिरियन्स होता किंवा तुम्हाला किती टाइम लागला तर तुम्ही ते सांगू शकता? सकाळीच लवकर उठून 9चे अपॉइंटमेंट असले तरी पण मी तिथे लवकरच गेले. 7 वाजताच तिथे पोहोचले. लोकेशन प्रमाणे व्यवस्थित गेले. रांगेमुळे तर मला वाटलं की आता लवकर नंबर लागणार नाही, पण ते बायोमेट्रिक असल्यामुळे पटपट होते. तिथले प्रोसेस जी आहे ती लवकर लवकर होते. तर मी माझा पण नंबर लवकर लागला. मग आतमध्ये सिक्युरिटीला जेव्हा मी गेले तर तिथे पहिल्यांदा काही वस्तू नेऊ देत नाही तिथे पण सुरुवातीलाच. आणि जे आवश्यक होते तेवढे सांगितल्याप्रमाणे इंटरव्ह्यू आता तुम्ही सांगितलं मी ते पूर्ण फाईल घेऊन गेली होती. तुमचा फोन अलाउड केला का आतमध्ये? नाही, फोन सुद्धा काहीच नाही घेऊ देत तिथे, पण नाही घेऊ देत. अच्छा. मग तुमची बॉटल किंवा तुमची बॅग वगैरे हे सगळं माझ्या मुलाजवळ ठेवले होते. बाहेरच बाहेरच ठेवले, फक्त फाईल घेऊन गेली होती तेवढे पाहिजे. अच्छा. मग जसं तुम्ही OFC ला मेन गेट पासून आतमध्ये एंटर केलं तर तेव्हा आदित्य भाऊला आतमध्ये नाही येता आलं, तुम्हालाच जावं लागलं. पण तुमचे सगळे डॉक्युमेंट म्हणजे तुमची बॅग किंवा बॉटल तुम्ही आदित्य भाऊकडे दिली किंवा मग आतमध्ये तुम्हाला तिथे सिक्युरिटी चेकिंग होतं, तुम्ही तिथे पण सबमिट करू शकता? सबमिट करू शकता. अच्छा. तुम्ही डॉक्युमेंटची फाईल घेऊन समोर रांगेमध्ये लागलं तर मग तुम्हाला OFC मध्ये टोटल असा किती वेळ लागलेला? साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागला. अच्छा. आई, जेव्हा तुम्ही आतमध्ये गेला आणि जी मी डॉक्युमेंटची लिस्ट सांगितली होती तर OFC ला जेव्हा तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स फाईल मध्ये घेऊन गेले तेव्हा तिथे हे व्हेरीफाय केले का डॉक्युमेंट्स? नाही, फाईल सोबत घेतली म्हणजे आवश्यक असते ते, परंतु तिथे गेल्यावर माझे जास्त काही आले नाही. मी फाईल त्यांच्या हाती दिली, पण त्यांनी ते पुढेच काय सांगितलं की पुढल्या काउंटरला. तर मग जेव्हा तुम्ही फायनल तुमच्या काउंटरला गेले तेव्हा तुमचं तिथे काय झालेलं? तिथे फक्त पाहिले आणि पहिल्या काउंटर पासपोर्टच्या मागे तो बारकोड लावता. बारकोड तो नंबर असतो तो तिथे लावला. पट्टी स्थिती
आणि नंतर मग पुढे गेल्यावर तिथे दुसऱ्या काउंटरवर दोन्ही हाताचे फिंगर प्रिंट घेतले आणि दोन्ही अंगठ्याचे फिंगर प्रिंट घेतले आणि नंतर फोटो घेतला आणि तिथून पुढे मग बाकी काही नाही केलं आणि पुढे मग वापस. मग तुम्ही ते फोटोचं म्हणत होते, ते बायोमेट्रिक्स मध्ये तिथे मला म्हणत होते की हसू नका, कारण आपण जेव्हा फोटो काढतो तेव्हा नॉर्मल स्माइल, पण तुम्हाला तेव्हा हसू कंट्रोल नव्हतं होत. तर मला हसू कंट्रोल नव्हतं. तुला काय हसू नका म्हटल्यामुळे जास्त मला हसायला येत होतं, तर मी एकदम स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. आणि हा, तर जेव्हा फोटो काढतो तेव्हा आई आम्हाला इन्सिडेंट सांगत होते असंच की जेव्हा फोटो काढताना ती म्हणत होती की तुम्ही हसू नका, कारण जनरली आपण फोटो काढतो तेव्हा आपल्या समोरचा म्हणतात की स्माइल द्या म्हणून, तर त्यामुळे ती म्हटली तर आईला हसू कंट्रोल नव्हतं होत. पण त्यांचं झालं. आणि मेन म्हणजे आईला स्क्रीन म्हणजे फर्स्ट टाइम आई स्क्रीन समोर बोलताय आणि मला खूप छान वाटतंय की त्यांना मी जेव्हा हे सांगितलं तर तेव्हा त्या लगेच रेडी झाल्या की ठीक आहे मी ट्राय करते बोलायचं. त्यामुळे आई तुमच्या समोर बोलायचं आणि त्यांचा लाईव्ह एक्सपिरियन्स शेअर करायचं ट्राय करताय, कारण जेव्हा आपण समोरासमोर घरात बोलतो तेव्हा वेगळं असते, स्क्रीन समोर बोलतो तेव्हा थोडंसं हार्ड जाते, कारण आपण कॅमेराला यूज टू नसतो म्हणून. तर चला मग आपण आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. तर हे झालं होतं OFC ऑफिसचं, जसं की आई तिथे गेलेल्या आणि सुरुवातीला एंटर केल्यानंतर जसं आईने सांगितलेलं की आपण सोबत मोबाईल किंवा बाकी काही गोष्टी घेऊ शकत नाही. तिथे पण सिक्युरिटी चेकिंग डेस्क राहतात, तिथे आपलं सगळं सामान ठेवायचं किंवा आपल्यासोबत ज्या व्यक्ती आल्या त्यांच्यासोबत आपण द्यायचं आणि जी रो आहे त्या रो मध्ये थांबायचं. आपल्या पासपोर्टच्या मागे काही बारकोड स्टॅम्प आपल्याला तिथे मिळतो आणि त्यानंतर ते आपला फोटो घेतात आणि फिंगरप्रिंट घेतात. बायोमेट्रिकची फर्स्ट डेची जी प्रोसेस आहे ही एवढी असते, पण ही आपल्या पॅरेंट्सला स्वतःहून करावं लागतं, आपण त्यांच्या सोबत नाही जाऊ शकत. तर ही जी प्री आयडिया आपण जर त्यांना आधी दिलेली तर त्यांना माहिती असते की आतमध्ये गेल्यानंतर काय होणार आहे आणि ते सुद्धा रिलॅक्स असतात. तर यानंतर आता आपण बघूया मेन इंटरव्ह्यू, कारण बायोमेट्रिक्स तर होऊन जातं, कारण त्यामध्ये जास्त काही बोलायचंच नसतं, आपल्याला जे जे आहे ते दाखवायचं आणि करायचं असतं. पण मेन इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला ते क्वेश्चन विचारतात आणि कशा प्रकारे क्वेश्चन्स विचारतात किंवा काय काय क्वेश्चन्स आपल्याला व्हिजिटर विजासाठी ते आपल्या पॅरेंट्सला विचारतात. तर आईला काय काय क्वेश्चन्स विचारले हे आपण आता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तर हे विचारते आईला की तुम्ही इंटरव्ह्यूच्या आधी नर्वस होता का? हो, नर्वस तर होते, कारण कसं होईल कसं नाही असं त्याचे मनात ते थोडेसे राहतेच. कोणते प्रश्न विचारतील, काय करतील आणि ते आपल्याला येतील का, ते मराठीतच बोलावं लागेल की इंग्रजीत बोलावं लागेल. इंग्रजीचेच प्रश्न टीचर असल्यामुळे विचारायला असंही वाटत, परंतु मग जेव्हा जेव्हा पुढे पुढे जायचा वेळ येईल तेव्हा मग माझी थोडीशी भीती मनातली कमी झाली. साहजिकच आहे, कारण आपण इंटरव्ह्यू म्हटलं की थोडं नर्वस होतं आणि हा तर इंटरव्ह्यू असा होता आईसाठी की म्हणजे जर आपला विजा इंटरव्ह्यू झाला आम्हाला भेटता येणार, त्यामुळे खूप दिवस झालं भेटलं नाही तर थोडंसं खूप हे होतं. कारण मला हे आठवते की आमचा पण जेव्हा इंटरव्ह्यू होता इथे यायच्या आधी तेव्हा आम्ही सुद्धा नर्वस होतो आणि जनरली आपण असतोच, कारण आपण खूप जणांकडनं ऐकलेलं असतं की इझिली चे विजा इंटरव्ह्यू क्रॅक होत नाही, लोक 2-2, 3-3 वर्षापासून ट्राय करतात, अजून त्यांचे इंटरव्ह्यू अप्रूव्ह नाही झालेला आहे, विजा रिजेक्ट झालेला आहे आणि होतं सुद्धा असं. त्यामुळे सगळेजण नर्वस असतात, आई पण तशा होत्याच. आणि पण ही प्रोसेस झाल्यानंतर मग त्यांना पण समजलेलं की ऍक्च्युअली प्रोसेस कशी झालेली, काय झालेली. तर त्याच्यानंतर मी असं विचारते, मग तिथे हेल्पफुल लोक होते का जेव्हा तुम्ही विजा इंटरव्ह्यू मध्ये गेले, तर तुम्हाला तिथे हेल्प केली का आतमध्ये? हो, आतमध्ये हेल्प केले, परंतु सुरुवातीलाच इतकी मोठी रांग होती की रांगेतच मला जर 15-20 मिनिट नाही, अर्धा तासही म्हटलं तरी चालते, रांगेत उभं राहावं लागतं इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूसाठी. एकदम सुरुवातीला आपले डॉक्युमेंट पाहतात सुरुवातीला आणि मग पुढे पासपोर्ट बघतात आणि मग पुढे आतमध्ये अशी रांग इतकी मोठी राहते की असं वाटते येईल की नंबर येईल की कधी इतकी उत्सुकता होते. आणि मग पुढे गेल्यावर पण ते आपल्या जवळच्या वस्तू जे असतात ते बॉटल वगैरे काही असेल तर ते सुद्धा आतमध्ये नेऊ देत नाही. आतमध्ये गेल्यावर तिथे पण 9-9:30च टाइम होता माझ्या इंटरव्ह्यूचा, परंतु तिथे पण मी लवकरच गेली. तर आणि मला वाटलं आता अर्धा 1 तासात माझा नंबर येईल, परंतु त्यांचे माझ्या आधीचे पण 7 वाजताचे 8 वाजता त्यांचे नंबर घेतल्याशिवाय माझा नंबर लागला. म्हणजे त्यांनी जी क्यू ठरवलेली असते ती त्याच म्हणजे त्यांचे जे नंबर्स ठरलेले असतात
असतात त्या नंबर थ्रूच जातात त्या. थोडासा टाइम डिफरन्स इकडे तिकडे होऊ शकतो, पण आपली जबाबदारी आहे की आपल्याला इंटरव्ह्यूला जायचं आहे तर आपण 1-2 तास आधीच जायचं. एक गोष्ट अशी की जर आपले पॅरेंट्स जात असेल तर आपण त्यांच्यासोबत आतमध्ये नाही जाऊ शकत. तर त्यामुळे जेव्हा ते बाहेर असतात तर ते त्या सराउंडिंगमध्ये थोडेसे ॲडजस्ट होतात. त्यांना माहिती असते की इंटरव्ह्यू आहे, कारण पॅरेंट्स लोक कधी इंटरव्ह्यू देतच नाही, कारण त्यांच्या होल लाईफमध्ये त्यांनी कधीतरी आधी इंटरव्ह्यू दिले असेल. कारण आईनी पण त्यांच्या जॉबसाठी खूप वर्ष आधी इंटरव्ह्यू दिला आणि त्यानंतर आता इंटरव्ह्यू होता आईचा. तर जर आपण आधी गेलो तर आपल्यासोबत पण बाकीचे जे लोक आतमध्ये जाणार असेल आपण त्यांच्यासोबत बाहेरच इंटरॅक्शन करू शकतो आणि आपला जो जो नर्वसनेस आहे ते थोडा आपण कमी करू शकतो. जी की आपला कॉन्फिडन्स आहे इंटरव्ह्यूचा तो आपण वाढवू शकतो. तर आता यानंतर मी हे विचारते की या इंटरव्ह्यूसाठी तुम्ही काय काय प्रिपेअर केलं आई, कसं प्रिपेअर केलं? तर मुलीच्या घरी असताना सुद्धा 8 दिवस त्या प्रश्नांचा सराव घेतला. माझ्या मुलांनी दिला होता. ते काय क्वेश्चन्स आन्सर्स होते ते इंग्रजीत दिले. त्या इंग्रजीचे पाठांतर करण्याचा प्रयत्न केला आणि मुलीने त्याचा सराव घेतला. आणि नंतर मग ते गाडीत पण मी थोडं थोडं वाचतच होते की नेमका कोणता प्रश्न विचारला हे याचा पण जरा असा विचारच डोक्यात फिरत होता. आणि नंतर माझ्या जेव्हा माझ्या वेळेपर्यंत मी बाकीच्यांना पण म्हटलं तर ते म्हणाले असं काही नसते, इंग्रजीतच सांगता येईल किंवा मराठीत सांगता येईल असं आपण त्यांना ऑप्शन देऊ शकतो म्हणाला. ते म्हणाले तेव्हा मग मला थोडासा धीर आला. तर मेन म्हणजे आई ताईकडे होत्या त्यावेळेला यांनी म्हणजे मंगेशनी की काही प्रश्न काढून ठेवले होते की काय काय प्रश्न विचारू शकतात व्हिजिटर व्हिजासाठी पॅरेंट्सला. ते एक लिस्ट आम्ही आईला दिली होती आणि एक जस्ट बॅकअप प्लॅन म्हणून, म्हणजे इन केस जर लँग्वेज ट्रान्सलेटर नसेल किंवा काही इश्यू आला इन केस आणि मिळाला नाही, म्हणजे त्या इंटरव्ह्यू मधून बाहेर न काही बोलता बाहेर येण्यापेक्षा थोडंफार का आई बोलेल म्हणून. आणि एक मेन गोष्ट म्हणजे आईनी सुद्धा ते जे क्वेश्चन आहे हे खूप छान प्रिपेअर केले होते इंग्लिशमध्ये आणि ताईनी पण आईकडून चांगला सराव करून घेतला होता की प्रश्नाची उत्तरे कशी. तर त्यांनी पण तिकडे इंटरव्ह्यू क्वेश्चन आन्सर असा डेली त्यांचं चालू होतं. पण आईला ट्रान्सलेटर मिळाला तिथे, पण एक बॅकअप प्लॅन ठेवला होता. जर तुम्ही करू शकत असेल तर एक अदरवाईज ट्रान्सलेटर तर तिथे असतोच अवेलेबल. जर तुम्हाला इंग्लिश नसेल काहीच नसेल तर तिथे असतो, पण बॅकअप जर तुमच्याच्याने होत असेल तर तुम्ही करू शकता, ट्राय देऊ शकता. इंटरव्ह्यू हे झालेलं आहे की तुम्ही कसं प्रिपेअर केलं काय. जेव्हा तुम्ही मेन इंटरव्ह्यू साठी आतमध्ये एंटर केलं त्यानंतर जसं तुम्ही सांगितलं की तिथे अर्धा तासाची लाईन होती, ती लाईन पास केल्यानंतर म्हणजे सुरुवातीला सगळ्या लँग्वेजची एकच लाईन होती बरोबर. पण त्यानंतर जेव्हा तुमचा तिथे नंबर आला एका काउंटरला आणि तिथे तुम्हाला विचारतात की कोणत्या प्रकारे ट्रान्सलेटर पाहिजे, मराठी हिंदी आणि अजून काही ऑप्शन होते का? पहिल्या काउंटरवर गेले तेव्हा त्यांनी माझा पासपोर्ट घेतला. पासपोर्ट मधून त्यांनी माझ्याकडे पाहिल्यानंतर पाठीमागचं पान ओपन केलं तर तिथे सुद्धा दोन्ही बाजूने पत्ते असतात. तर त्या पत्त्यानुसार त्यांनी मला मराठीतला पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव काय म्हणाले, माहेरचं विचारलं. अच्छा, फर्स्ट क्वेश्चन म्हणजे तुम्ही एंटर केल्यावर तुम्हाला पूर्ण तुमचं माहेरचं नाव मी सांगितलं. तर मग हीच व्यक्ती आहे त्यांना पक्का ठरल्यामुळे त्यांनी मला काही बाकी पुढचे विचारले. नंतर तुम्हाला प्रश्न जे पुढे काउंटरवर जासाल तर तिथे तुम्हाला कोणती भाषा पाहिजे म्हणाले. तुम्ही इंग्रजीत बोलता की मराठीत बोलता की हिंदीत बोलता. तर मग मराठी बोलता मी म्हटलं मराठी बोलणार. तर मराठी म्हटलं की मला थोडासा धीर आला की आता काही एवढं इंग्रजीचा काही एवढा प्रश्न पडणार नाही. कारण हाच मेन सगळ्यांना प्रश्न असतो. जर आपण मराठी बॅकग्राऊंड मधून असू किंवा हिंदी बॅकग्राऊंड मधून असू, भरपूर पॅरेंट्सला हा प्रश्न असतात की आम्हाला इंग्लिश बोलता येत नाही तर इंटरव्ह्यू मध्ये मराठी बोलता येईल की नाही, मराठीमध्ये इंटरव्ह्यू देता येईल की नाही. तर हो, आपल्याला देता येतं तो मराठीमध्ये इंटरव्ह्यू. आणि आईला पण जसं ऐकल्यानंतर मग थोडं रिलॅक्स वाटलं. जरी आईने प्रिपेअर केलं होतं पण आपली जी टंग आपण डेली मराठी बोलतो तर आपण कम्फर्टेबल मराठीमध्ये फील करतो, म्हणजे पॅरेंट्स तरी मराठीमध्ये फील करतात. तर मग आणि मग त्यांनी मग पासपोर्टवर एम म्हणून लिहिलं. एम म्हणजे मराठी, एच म्हणजे हिंदी आणि ई म्हणजे इंग्लिश. तर त्यांनी आपापल्या जसं मग समजलं की एम म्हणजे मराठीचं आपल्याला बोलायचं आहे
आणि मग पुढच्या काउंटरवर जा असं म्हणाले. मग मी पुढच्या काउंटरवर जाण्यासाठी बसले. जेव्हा तुम्ही त्या मराठीच्या लाईन मध्ये गेले आणि तुमचा नंबर आला काउंटर जवळ, तेव्हा जो इंटरव्ह्यूअर घेणारा होता हा तुम्हाला लेडी होती, म्हणजे एक बाई होती की माणूस होता? नाही, बाईच होती, लेडीजच होती. आणि त्यांच्यासोबत होता जो मराठीत बोलणारा तो जेंट्स. अच्छा. हा, आणि जेव्हा तुमचा ऍक्च्युली नंबर आला इंटरव्ह्यू साठी, तर त्या लेडीने मग तुम्हाला तिथे काय काय प्रश्न विचारले? पहिला प्रश्न होता की तुम्हाला मुलं किती? तर मी म्हटलं की 2 मुलं आणि 1 मुलगी. दुसरा प्रश्न असा विचारला की की ते काय करतात? तर माझा मुलगा अमेरिकेत आहे आणि तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तिसरा प्रश्न विचारला होता की तुमचा खर्च तुम्ही कसा करता? तर मी म्हटलं माझा खर्च मीच बघते आणि मुलांचा खर्च म्हणे. तर मुलांना, माझे दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. तर तुम्ही कशासाठी जाताय? तर मी म्हटलं माझा मोठा मुलगा जो एल1 विजावर गेलाय त्याला भेटीसाठी, पूर्ण परिवारासाठी भेटीसाठी गेला. भेटीसाठी जात आहे. हा, तर अशा प्रकारे आईला त्यांनी 4 क्वेश्चन विचारलेले आहे. जनरली इंटरव्ह्यू मध्ये 4 ते 5 एवढेच क्वेश्चन्स विचारतात. कधी कधी 2 क्वेश्चन्स मध्ये सुद्धा तुमचा इंटरव्ह्यू क्लिअर होतात. कारण आमच्या वेळेस त्यांनी 2 ते 3च क्वेश्चन्स विचारले होते. तर 5च्या वर क्वेश्चन्स विचारत नाही आणि हे बेसिक क्वेश्चन असतात. पण आपण किती कॉन्फिडन्सनी उत्तर देतो, आणि त्यांना हे जाणून घ्यायचं असतं की भारतामधून अमेरिकेमध्ये आल्यानंतर आपण इथे स्थायिक तर नाही होणार ना, आपण वापस इंडियामध्ये गेलो पाहिजे. म्हणजे त्यांना आपल्या सोबत बोलून आणि आपले डॉक्युमेंट्स बघून त्यांना व्यवस्थित वाटलं तर आपला विजा हा निश्चितच अप्रूव्ह होतो. तर यानंतर मी आईला विचारते की ट्रान्सलेटर तर विचारलं, इंटरव्ह्यूअर पण लेडी होती, त्यांनी काय काय क्वेश्चन्स विचारले हे सुद्धा झाले. आणि असा काही इन्सिडेंट्स वगैरे घडला का या होल प्रोसेसमध्ये? काही चॅलेंजेस आले का, की सगळं सुरळीत व्यवस्थित झालं? सर्व सुरुवात व्यवस्थित झालं, परंतु मग माझे काही डॉक्युमेंट मी बघितली नाही आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी पासपोर्ट पण माझा वापस दिला नाही. पासपोर्ट वापस दिला नाही तर सगळं असं वाटत होतं की आपण सगळे डॉक्युमेंट घेऊन चाललो आणि पासपोर्ट इथंच राहू लागला. म्हणजे आता माझं काही हे तर नाही होणार. म्हटलं का नाही देते, का नाही देत, माझा विचारच चालू होता डोक्यात. ते घरी जा म्हणाले. घरी जा म्हणले की मला वाटलं तर माझा पासपोर्ट काय करायचं, माझं का होईल, पासपोर्ट का वापस देत नाही, मला विचारातच पडली. तर ते पासपोर्ट वापस याच्यासाठी देत होते की ते अप्रूव्ह झालं म्हणून. परंतु मी घरी जाण्याच्या विचारातही मला समजत होते का नाही देऊ लागले, का नाही देत आहे. मी निघाली सरळ जा म्हटलं तर. परंतु बाहेर आल्यावर माझी ती उत्सुकता, पासपोर्ट घेण्याची जी उत्सुकता ती देत नव्हते. तर माझा विचारच डोक्यात फिरत होता, काय करणार, पासपोर्ट का नाही देते. मग मी बाहेर निघाल्यावर माझ्यासोबत जे 2 होते इंटरव्ह्यूला, त्यांचा पासपोर्ट त्यांनी दिला होता. त्यांना विचारलं तुम्हाला पासपोर्ट तुमचा वापस दिला का? तर हो म्हणे. मग मला त्यांचा मिळाला आणि माझा काही मिळत नाही, मला काही समजतच नव्हतं. मला असं वाटत आता मागे फिरून जाऊ की काय, की पासपोर्ट मागायला. दाराच्या बाहेर आले. दाराच्या बाहेर आल्यानंतर मग मुलाला हसता हसता देताना दिसते. तर त्याला म्हटलं इथंच आईचं अप्रूव्ह झालं, परंतु माझं जे आहे मनातलं ते माझं काही जात होतं. मला तर त्या मुलगा म्हणाला आई काय झालं? तर म्हटलं माझं पासपोर्ट वापस दिला. तो म्हणाला आई पासपोर्ट वापस देत नसते, म्हणजे ते पासपोर्ट वापस देत त्याचा अर्थ की आपला विजा अप्रूव्ह झाला. तर अशी एक गंमत झाली आईसोबत की आईचा विजा अप्रूव्ह झाला, पण त्यांना समजलंच नाही की काय झालं. त्यांना असं वाटलं की माझा पासपोर्ट घेऊन घेतला आता आणि माझा पासपोर्ट वापसच नाही दिला. आणि बाकी लोकांचे तर पासपोर्ट माझ्यासोबतच्यांचे लगेच वापस देते, कारण आईच्या समोरचे किंवा बाकीचे जे रो मधले होते त्यांना पासपोर्ट वापस मिळत होते. पण आईला लकीली त्यांचा पासपोर्ट त्यांनी घेतला होता आणि तो नंतर येणार होता, पण आईला हे माहीतच नव्हतं. मग आई थोड्याशा हे झाले की माझा पासपोर्ट दिला नाही आणि आता मला म्हणते की घरी जा, मग आता हा पासपोर्ट मिळणार कसा आपल्याला. तर मग आई बाहेर आल्या आणि जसं की आदित्य भाऊ आईसोबत गेले होते, तर मग त्यांना बाहेर आल्यानंतर जेव्हा आदित्य भाऊने सांगितलं की तो विजा अप्रूव्ह झाला म्हणून तुझा पासपोर्ट मिळाला नाही आणि तो घरी येईल आपला पासपोर्ट, ज्यावर की विजा स्टॅम्प येईल की हा अप्रूव्ह झाला. तर मग आई रिलॅक्स झाल्या. आणि मग तुम्हाला कसं वाटलं त्यावेळेला? मग आणखीच आनंद जास्त की आता आपल्याला मुलाकडे जायला मिळणार. म्हणजे तुमची काळजी होती की आपला पासपोर्ट गेला तर ती गेली. नंतर मग जो पासपोर्ट त्यांनी घेतला तो घरी यायला किती दिवस लागले? 2 दिवस लागले.
गुरुवारच्या दिवशी अपॉइंटमेंट होती आणि शुक्रवार शनिवारी दुपारचा आलाय. अच्छा, म्हणजे ऍक्च्युली मे बी पुणे आणि मुंबई हे डिस्टन्स जास्त नाहीये आणि खूप फास्ट आला तो पासपोर्ट. आणि मग तुमचा फायनली पासपोर्ट घरी आला तिथं न दिलेला. तर जेव्हा तुम्ही ओपन केलं तर त्यावर काय लिहून होतं पासपोर्टला? पासपोर्टवर 10 वर्षाचं पण त्याच्यात होतंय. 2024 ते 2034. ओके. तर जो हा विजिटर विजा पासपोर्ट आहे हा 10 वर्षासाठी व्हॅलिड असतो. म्हणजे आपण एकदा अप्लाय केलं तर या 10 वर्षामध्ये USA मध्ये प्रत्येक वर्षी आपण 6-6 महिन्यासाठी असं येऊ शकतो किंवा जाऊ शकतो, येऊ शकतो. त्यामुळे मग आता आईला 10 वर्ष टेन्शन नाही, कारण हा विजा 10 वर्षासाठी व्हॅलिड आहे. आता आपण बघूया की विजा तर मिळाला, घरी विजा पण आला, पण त्यानंतर आपल्याला बुक करावं लागेल की फ्लाईट तिकीट्स. तर मी जसं सांगितलं होतं की विजा अपॉइंटमेंटसाठी आपल्याला फ्लाईट बुकिंगची गरज नसते. पण जर तुम्ही शुअर असेल की तुमचा विजा अप्रूव्ह होणारच आहे तर तुम्ही आधी सुद्धा अपॉइंटमेंट बुक करू शकता, तुम्हाला फ्लाईट म्हणजे थोड्या स्वस्त मिळण्यासाठी. पण तेच की तुमचं जर इन केस काही कारणामुळे तुमचा विजा अप्रूव्ह नाही झाला बट तुमच्या फ्लाईट आधीच जर बुक असेल तर त्यामध्ये पण मग तुमचं कॅन्सलेशन चार्ज आणि हे ते सगळं जाणार. तर माझं एक ओपिनियन आहे की विजा कन्फर्मेशन झाल्यानंतर जे पण काही फ्लाईट रेट्स असेल त्यानुसारच आपण जायला पाहिजे, हे माझं मत आहे. पण जर अर्जंट असेल तर तुम्ही आधी सुद्धा बुकिंग करू शकता. तर आता आपण बघूया आईचा फ्लाईटचा एक्सपिरियन्स आणि मेन म्हणजे आईची ही जी सोलो ट्रिप होती आपण त्याचा एक्सपिरियन्स बघूया. कारण इंटरव्ह्यू पर्यंत तर सगळ्यांनाच आम्हाला क्युरियोसिटी होती की काय होणार, कसं होणार. चला तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आय होप हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल होईल आणि लवकरच भेटूया या व्हिडिओच्या पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत टाटा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you for watching. Like and comment. Subscribe my channel. Bye bye everyone.